शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आपला राजीनामा कधी देणार? तरुणांपेक्षा प्रधानांवर अधिक प्रेम आहे का? सीजेपीनं सोशल मीडियावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींना हा सवाल केलेला आहे। सीजेपीच्या सोशल मीडियावरून पंतप्रधानांना प्रश्न विचारण्यात येतोय आणि यामध्ये त्यांनी धर्मेंद्र प्रधान राजीनामा कधी देणार असा प्रश्न उपस्थित केलेला आहे। तर तरुणांपेक्षा प्रधानांवर अधिक प्रेम आहे का? सीजेपीनं सोशल मीडियावरून मोदींना हा सवाल केला आहे। तिकडे रस्त्यावरचं हे आंदोलन सीजेपीचं सुरू आहेच। विद्यार्थी देशभरातून कानाकोपऱ्यातून या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याचबरोबर सोशल मीडियावरून पंतप्रधानांना सवाल उपस्थित केला जातोय। प्रधानांचा राजीनामा कधी होणार असे प्रश्न विचारले जात आहेत। त्यामुळे आज संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवसामध्ये आज या संदर्भात काय नेमक्या घडामोडी घडतात याकडे लक्ष असणार आहे।